नमस्कार मंडळी, मी प्रशांत फाटक. आज फाल्गुन शुक्ल नवमी शके 1945 सादर करत आहोत ठाणे वार्ता. पाहूयात काही ठळक घडामोडी. कापूरबावडी ते गायमुख या रोडवरील सेवा रस्त्याचे मुख्य 60 मीटर रस्त्यामध्ये रुंदीकरण करण्याच्या कामाचं भूमिपूजन. मुंबई डबेवाले आणि चर्मकार असोसिएशनचे अनेक वर्षांपासूनचे घरांचे स्वप्न पूर्ण होणार. दिवे अंजूर येथे 12,000 घरे पंतप्रधान आवास योजनेखाली मंजूर. आणि ST कार्यशाळा खिळखिळी, कर्मचाऱ्यांचा जीव टांगणीला, अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यास राज्य सरकारला भाग पाडणार आमदार संजय केळकर. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. आमच्या फेसबुक, यूट्यूब आणि संकेतस्थळाला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. ठाणे वार्ता आणि श्री स्थानक वाहिनीचं लाईव्ह स्ट्रीमिंग ठाणेवार्ता.com वरील लाईव्ह स्ट्रीमवर क्लिक करा आणि अगदी मोबाईलवरही ठाणे वार्ता श्री स्थानक वाहिनीचा आनंद लुटा. यासाठी आमचं ॲप डाउनलोड करा. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. कळवा येथील ST कार्यशाळा धोकादायक स्थितीत असून कर्मचाऱ्यांच्या डोक्यावर अपघाताची टांगती तलवार आहे. तर दुसरीकडे 400 लोकांचे काम 100 कर्मचारी करत असल्याने त्यांच्यावर कामाचा प्रचंड ताण आहे. काही दिवसांपूर्वी स्लॅब कोसळून 2 कर्मचारी जखमी झाले. त्यास अधिकारीच जबाबदार असून त्यांच्यावर कारवाई करण्यास आम्ही राज्य सरकारला भाग पाडू असा इशारा आमदार संजय केळकर यांनी दिला. कळवा येथील राज्य परिवहन सेवेच्या कार्यशाळेतल्या दुरावस्थेबाबत तेथील कर्मचाऱ्यांनी केलेल्या तक्रारीनंतर आमदार संजय केळकर यांनी कार्यशाळेची पाहणी केली. यावेळी इमारतीच्या दुर्दशेबाबत संताप व्यक्त करून कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेबाबत आणि आरोग्याबाबत त्यांनी चिंता व्यक्त केली. त्यांनी केलेल्या पाहणीत कार्यशाळा इमारतीचे कॉलम पोखरल्याचे निदर्शनास आले असून त्यातील स्टीलही बाहेर आलेले आहे. भिंती आणि स्लॅब केव्हाही कोसळून मोठी जीवितहानी होऊ शकते. तसेच शौचालय स्वच्छतागृहाची अतिशय दयनीय अवस्था असल्याचेही पाहणीत दिसून आले. याबाबत बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले की येथे मनुष्यबळाची कमतरता असून 400 कर्मचाऱ्यांची कामे फक्त 100 कर्मचारी करत आहेत. तसेच कमी मनुष्यबळ असताना त्यांच्यावर कमी वेळेत काम पूर्ण करण्याकरता अधिकाऱ्यांकडनं दबाव टाकला जातो. सुटे भाग आणि इतर साहित्यही पुरेसे नाहीत. एकूणच कर्मचारी तणावाखाली असून अपघाताच्या भीतीबरोबरच त्यांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्यही ढासळू लागले आहे. काम करताना एखाद्याला इजा झाल्यास त्याची नीट काळजी घेतली जात नाही. कर्मचाऱ्यांना अपंगत्वाचा दाखला मिळण्यातही अडचणी भेडसावत असल्याचे केळकर यांनी सांगितले. काही दिवसांपूर्वी इमारतीच्या डागडुजीबाबत अधिकाऱ्यांना कळवूनही त्यांनी दुर्लक्ष केले. परिणामी स्लॅब कोसळून 2 कर्मचारी जखमी झाले. त्यामुळे या घटनेस अधिकारीच जबाबदार असून त्यांच्यावर कारवाई करण्यास आम्ही राज्य सरकारला भाग पाडू असा इशारा आमदार संजय केळकर यांनी दिला. कापूरबावडी ते गायमुख या रोडवरील सेवा रस्त्याचे रूपांतर मुख्य 60 मीटर रस्त्यामध्ये घेऊन त्याचे काँक्रिटीकरण करून घोडबंदर रोडचे रुंदीकरण करण्याच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोडबंदर रोडवर होणारी वाहतूक कोंडीची समस्या लक्षात घेता प्रताप सरनाईक यांनी केलेल्या विनंतीवरनं MMRDA आयुक्त संजय मुखर्जी यांना हे काम करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानंतर ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर आणि MMRDA इंजिनियर यांनी संयुक्तपणे कापूरबावडी ते गायमुखपर्यंतच्या 60 मीटर रस्त्याचे सर्वेक्षण केले असता सर्व्हिस रोडवर प्रामुख्याने फेरीवाल्यांनी अतिक्रमण केले असून या सर्व्हिस रोडवर फक्त पार्किंग होत असल्याचे निदर्शनास आले. यामुळे घोडबंदर रोडवर वाहतूक कोंडी होत असल्यामुळे जर सर्व्हिस रोडचा समावेश मुख्य रस्त्यामध्ये केला तर घोडबंदर रोडवरची वाहतूक कोंडी दुरण्यास मदत होईल. त्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण करून रस्त्याच्या दोन्ही बाजूला किमान 10 फुटाचा फुटपाथ आणि रेलिंग करण्याच्या सूचना सरनाईक यांनी केल्या असून रस्ता रुंदीकरण कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. तसेच घोडबंदर रोडवर रस्ता क्रॉसिंग करताना नागरिकांचे अपघात सातत्याने होत असल्याने घोडबंदर रोडवर गायमुख, ब्रह्मांड आणि इतर 5 ठिकाणी फूट ओव्हरब्रिज निर्माण करण्याचा निर्णय MMRDA आमदार प्रताप सरनाईक यांच्या विनंतीवरनं घेतला असल्याने या दोन्ही प्रकल्पांचे भूमिपूजन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. भारत जोडो यात्रेदरम्यान ठाण्यात काँग्रेस छोडो अभियान सुरू असून राहुल गांधींना वाय वाय करून आमदार संजय केळकर यांच्या उपस्थितीत शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. काँग्रेसचे दिवंगत माजी आमदार BK भगत यांचे सुपुत्र अनिल भगत
यांनी मुंब्रा रेतीबंदर भागातल्या शेकडो कार्यकर्त्यांसमवेत भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला. राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा ठाणे जिल्ह्यात येत असताना काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद उफाळला होता. दुसरीकडे आता राहुल गांधींच्या आगमनाचा मुहूर्त साधून ठाणे जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठीच दिल्याने ठाण्यात उरली सुरली काँग्रेस देखील आता रसातळाला जाणार असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अनिल भगत यांनी शेकडो कार्यकर्त्यांसमवेत भाजपमध्ये प्रवेश घेतला. यावेळी अनिल भगत यांच्यासह काँग्रेसचे शहर सरचिटणीस संजय शिंदे, प्रदेश काँग्रेस ओबीसी कोकण विभाग सरचिटणीस सुधीर जाबरे, वॉर्ड अध्यक्ष सुशांत कांबळे, मनोज प्रजापती आदींसह शेकडो कार्यकर्त्यांनी राहुल गांधींना अखेरचा टाटा करून काँग्रेसचा हात सोडत भाजपचे कमळ हाती घेतले. यावेळी बोलताना संजय केकर यांनी अनिल भगत हे चळवळीतले नेते असून राहुल गांधी ठाण्यात असताना त्यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याचं सांगितलं. काँग्रेसने केवळ गरिबी हटावचा नारा दिला, पण मोदी सरकारने गरीब कल्याण योजना राबवून गोरगरिबांना खऱ्या अर्थाने न्याय दिला असे केळकर यांनी सांगितले. सध्या काँग्रेस नेतृत्वही न बनले असून राहुल गांधी ठाण्यात असताना काँग्रेसवरील राग व्यक्त करण्यासाठी आणि प्रभागाच्या विकासासाठी भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचे अनिल भगत यांनी स्पष्ट केले. यापुढील घडामोडी एका छोट्याशा ब्रेकनंतर. कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त ठाणे वार्ता. ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. सदर योजनेस मुदतवाढ मिळाली असून ती दिनांक 15 जानेवारी 2024 पर्यंत वाढीव मुदत देण्यात आली आहे. यानंतर मात्र म्हणजेच दिनांक 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ असणार आहे. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान 10:30 ते 5:00 संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र 10:30 ते 1:30 सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोनपे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. प्रेक्षक हो, ब्रेक नंतर आपले पुन्हा एकदा स्वागत. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेत गर्दी न जमल्याने बाबासाहेबांचा निळा मफलर जितेंद्र आव्हाड यांनी रागाने फेकला याचा जाहीर निषेध करत आहोत. शिवफुले शाह आंबेडकर यांच्या प्रती असलेला जितेंद्र आव्हाड यांचा मुखवटा या घटनेने टराटरा फाटला आहे. राहुल गांधी यांची भारत जोडो न्यायात्रा ही वाय जंक्शनमधनं मुंब्रा खरेगाव कळवा करत ठाण्यात आली आणि त्यावेळेला आमदार जितेंद्र आव्हाड हे जीपवर राहुल गांधींसमोर उभे होते. राहुल गांधी यांना बाबासाहेब आंबेडकर यांची फ्रेम देण्यात आली. निळा मफलर त्यांच्या गळ्यात घालण्यात आला. त्या निळा मफलर जितेंद्र आव्हाड यांनाही देण्यात आला. त्यावेळी जितेंद्र आव्हाड हे कार्यकर्त्यांना भडकले. त्यांनी कार्यकर्त्याला शिवीगाळ केली आणि आव्हाड यांनी बाबासाहेबांचा निळा मफलर रागाने फेकून दिला याचा व्हिडिओ आहे. जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या या घटनेचा करावा तेवढा निषेध थोडा आहे. पुरोगामित्वाचा त्यांचा चेहरा आणि कार्यकर्त्यांप्रती असलेली त्यांची अनास्था या घटनेतनं दिसून आली आणि जितेंद्र आव्हाड यांचा पुरोगामी चेहरा टराटरा फाटला आहे. गर्दी न जमणे आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या उपस्थित फियास्को झाला, त्यामुळे एखाद वेळी त्यांचा पारा चढला असेल. राहुल गांधी यांच्या मणिपूर ते मुंबई, महाराष्ट्रातले नंदुरबार ते मुंबई येथून निघालेल्या भारत जोडो न्यायाचा इम्पॅक्ट लोकसभा निवडणुकीवर होणार नाही असे मत प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी व्यक्त केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 3rd पंतप्रधान बनण्यासाठी 400+ नारा भारतीय जनता पार्टी आणि इंडियाने संपूर्ण भारतात दिलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये 45+ खासदार हे महाराष्ट्रांना दिल्लीला जातील आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्याकरता 45+ हा आमच्या महायुतीतल्या कार्यकर्त्यांनी संकल्प केला आहे असे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी स्पष्ट केले. डॉक्टर वाना बेडेकर व्यवस्थापन अभ्यास संस्था आणि इंडियन काउन्सिल ऑफ सोशल सायन्स रिसर्च यांचा संयुक्त विद्यमाने सामाजिक उद्योजकता या विषयावर राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमामध्ये विद्या प्रसारक संस्थेचे कार्यवाह डॉक्टर विजय बेडेकर, महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर नितीन जोशी, सरसंचालक डॉक्टर गुरुप्रसाद मूर्ती,
संमेलनाचे निमंत्रक डॉक्टर स्मिता जपे आणि प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे उपस्थित होते. त्यांनी अभ्यासक्रम आखण्यात विद्यार्थ्यांचा सहभाग आणि अभ्यासक्रमात भारतीय संदर्भ समाविष्ट करणे यासारख्या उपक्रमांचा उल्लेख केला. कोणत्याही सामाजिक कार्याचा गाभा कसा असला पाहिजे हे त्यांनी सांगितले. मानवी स्पर्श आणि संवेदनशीलतेचे महत्त्व सामाजिक उद्योजकांनी धारण केले पाहिजे. तसेच त्यांनी सामाजिक उद्योजकतेच्या मूल्यांवर प्रकाश टाकला, जो नफा मिळवण्याच्या पलीकडे जातो आणि प्रत्यक्षात फरक करण्याकरता योगदान देतो. सत्यम शिवम आणि सुंदरम या संकल्पनेचे जुने आणि नवे सादरीकरण त्यांनी संक्षिप्तपणे स्पष्ट केले. सहानुभूती असलेल्या व्यक्तींना संवेदनशील करण्याकरता गेमिंग ॲप्लिकेशन आणि प्रिक फ्री हिमोग्लोबिनचे मोजमाप अशी नाविन्यपूर्ण सामाजिक उद्योजकतेची उदाहरणे दिली. तंत्रज्ञानाचा लाभ घेण्याविषयी आणि विद्यार्थी त्यांची आवड आणि ध्येय शोधण्यावर कसे लक्ष केंद्रित करू शकतात याविषयी सहस्त्रबुद्धे बोलले. रेणुका सावी आणि स्वाती बिडेकर यासारख्या व्यक्त्यांनी सामाजिक आव्हानांना तोंड देण्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रमांचे प्रदर्शन केले. स्वाती बिडेकर यांच्या प्रमुख भाषणांनी सखी प्रकल्पासारख्या महत्त्वाच्या प्रकल्पांवर प्रकाश टाकला. ग्रामीण भागातल्या महिलांना व्यवसाय चालवताना कसे सक्षम केले जाते हे त्यांनी दाखवून दिले. ज्वलनशील मशीन आणि बायोडिग्रेडेबल कच्च्या मालाचा कार्ड बनवण्याकरता वापर यासारख्या नवकल्पनांशी संबंधित त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले, ज्यामुळे त्यांना महिला सामाजिक उद्योजकांचा समुदाय तयार करण्यास मदत झाली. त्यांच्या भाषणाने उपस्थित विद्यार्थी आणि प्राध्यापक यांना आव्हानांना संधी म्हणून पाहण्यास प्रेरित केले आणि त्यांना लोकांच्या जीवनात बदल घडवून आणण्याकरता प्रोत्साहित केले. स्पॅरोटाई फाउंडेशनतर्फे चिमणी वाचवा निसर्ग वाचवा अंतर्गत आंतरशालेय जिल्हास्तरीय चिमणी संवर्धन स्पर्धा 2024 आयोजन टिकुजिनी वाडी येथे करण्यात आले होते. यावेळी ठाणे मुंबईतल्या 55 शाळेतल्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. माझी जीवताई या विषयावर 5वी ते 7वी साठी मराठी हिंदी इंग्रजी भाषेत कथाकथन, तर 8वी आणि 9वी साठी विद्यार्थ्यांनी चिमणीचे चित्र काढून आपल्या आवडीनुसार पालकांच्या मदतीने हस्तकला केली होती. त्यामुळे एकूणच त्यांच्या घरचे वातावरण चिमणीमय झाले. परीक्षक समिती प्रमुख निशिकांत महाकाळ आणि रवींद्र शिंपी या परीक्षकांनी वेगवेगळ्या गटात त्यांच्या सहकाऱ्यांसोबत सकारात्मक परीक्षण केले. विजेत्यांना पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. याचबरोबर प्रमाणपत्र, पुस्तक आणि जीवितांसाठी फिडर ही पारितोषिके देण्यात आली. तसेच दोन्ही गटातनं 3 उत्तेजनार्थ पारितोषिकांचाही समावेश होता. या उपक्रमास आमदार निरंजन डावखरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी या चिमुकल्या विद्यार्थ्यांची हस्तकला कथाकथन पाहून प्रसन्न होऊन त्यांना मार्गदर्शन केले आणि चिमणी संवर्धन करण्याकरता भावी पिढीने उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा असे आवाहन केले. स्पॅरोटाई फाउंडेशनच्या संस्थापिका ज्योती परब यांनी सांगितले की मनात चिमणी असेल तर करोडो घराघरात चिमणी येऊ शकते. मुंबई डबेवाले आणि चर्मकार असोसिएशनचे अनेक वर्षांपासूनचे घरांचे स्वप्न पूर्ण होणार आहे. मुंबई डबेवाला आणि चर्मकार असोसिएशन यांची अनेक दिवसापासून हक्काच्या घराची मागणी होती. त्याकरता आमदार श्रीकांत भारतीय आणि ॲडव्होकेट अमृताग्रह यांच्या माध्यमातून पाठपुरावा चालू होता. याबाबत देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी नुकतीच बैठक संपन्न झाली. या बैठकीकरता दिवे अंजूर ठाणे येथील जागा मालक रुद्रप्रताप टिफाडी, मुंबई डबेवाला असोसिएशनचे पदाधिकारी आणि चर्मकार निवारा असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत दिवे अंजूर येथे 46 एकर जागेत 12,000 घरे पंतप्रधान आवास योजनेखाली मंजूर करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याकरता लागणारी सर्व कार्यवाही म्हाडामार्फत पूर्ण करण्याचे देवेंद्र फडणवीस यांनी आदेशित केले. हा प्रकल्प पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वावर करण्यात येणार असून या माध्यमातून डबेवाले असोसिएशन आणि चर्मकार असोसिएशन यांना सेलेबल 500 स्क्वेअर फूटची 12,000 घरे 46 एकर जागेवर देण्यात येणार आहेत. या गृहप्रकल्पात मंदिर आणि गोशाळा, शाळा, हॉस्पिटल, गार्डन, शॉपिंग सेंटर, कम्युनिटी हॉल, व्यायामशाळा यासारख्या अनेक ॲम्युनिटीज देण्यात येणार आहेत असे जागा मालक त्रिपाठी यांनी सांगितले. डबेवाला असोसिएशन आणि चर्मकार असोसिएशनची 25 वर्षापासूनची हक्काच्या घराची मागणी पूर्णत्वास आली. देवेंद्र फडणवीस यांनी जमीन मालक त्रिपाठी यांना 12,000 घरांसाठी शासनातर्फे आवश्यक ती सर्व मदत करण्याचे आश्वासन दिले. या बैठकीत मुंबई टिफिन बॉक्स असोसिएशनचे अध्यक्ष उल्हास मुके आणि सदस्य, चर्मकार निवारा असोसिएशनचे अध्यक्ष अशोक गायकवाड आणि सदस्य उपस्थित होते. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. ठाणे वार्ता आणि श्री स्थानक वाहिनीचं लाईव्ह स्ट्रीमिंग ठाणेवार्ता.com वरील लाईव्ह स्ट्रीम वर क्लिक करा आणि अगदी मोबाईल वरही ठाणे वार्ता श्री स्थानक वाहिनीचा आनंद लुटा. यासाठी आमचं ऍप डाउनलोड करा. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला ठाणे वार्ता @gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कापूरगावडी ते गायमुख या रोडवरच्या सेवा रस्त्याचे मुख्य 60 मीटर रस्त्यामध्ये रुंदीकरण करण्याच्या कामाचं भूमिपूजन. मुंबई डबेवाले आणि चर्मकार असोसिएशनचे अनेक वर्षांपासूनचे घरांचे स्वप्न पूर्ण होणार. दिवे अंजूर येथे 12,000 घरे पंतप्रधान आवास योजनेखाली मंजूर. आणि ST कार्यशाळा खिळखिळी, कर्मचाऱ्यांचा जीव टांगणीला, अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यास राज्य सरकारला भाग पाडणार आमदार संजय केकर. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी बघायची राहून गेल्यास आपण आमच्या ठाणेवार्ता.in या संकेतस्थळाला किंवा फेसबुक पेज तसंच यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. तर पुन्हा भेटू पुढील बातमी वार्ता फक्त शिरस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.